नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मागण्या मान्य, जरांगेंच्या लढ्याला यश. बेकायदा मासेमारी नौकांवर कठोर कारवाई होणार आणि 7 दिवसांच्या बाप्पांना निरोप. आता पाहूया सविस्तर बातम्या. मराठा आंदोलनावर आमदार निलेश राणेंनी महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. सध्या मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू आहे. काल तुम्ही ट्विट केले, सबुरीचा त्यांना सल्ला दिलाय. विषय सुटला पाहिजे. विषयापासून आपण कुठेही दुसरीकडे जाऊ नये आणि चांगल्या वातावरणामध्ये आपली मागणी आपण धरा. याबद्दल कोणालाच आक्षेप नाही, कोणच आक्षेप धरू शकत नाही. लोकशाही आहे आणि म्हणून माझी आणि त्यांची जुनी ओळख आहे, जीवाभावाचे संबंध आहेत. तर म्हणून मला असं वाटतं की मी त्यांना सांगू शकतो आणि ते माझं ऐकतील असं मला वाटतं. कारण का जुने संबंध मी विसरलो नाही जसे, तसे तेही विसरणार नाहीत किंवा विसरलेले नसतील अशी माझी समज आहे. ते येणारा काळ बघू, ते विसरलेत की लक्षात ठेवलंय. विषय सुटला पाहिजे. विषयापासून आपण कुठेही दुसरीकडे जाऊ नये आणि चांगल्या वातावरणामध्ये आपली मागणी आपण धरा. याबद्दल कोणालाच आक्षेप नाही, कोणच आक्षेप धरू शकत नाही. लोकशाही आहे आणि म्हणून माझी आणि त्यांची जुनी ओळख आहे, जीवाभावाचे संबंध आहेत. तर म्हणून मला असं वाटतं की मी त्यांना सांगू शकतो आणि ते माझं ऐकतील असं मला वाटतं. कारण का जुने संबंध मी विसरलो नाही जसे, तसे तेही विसरणार नाहीत किंवा विसरलेले नसतील अशी माझी समज आहे. ते येणारा काळ बघू, ते विसरलेत की लक्षात ठेवलंय. आरक्षणाबाबत प्रत्येक राज्यात प्रश्न आहेत, याकडे केंद्र सरकारनं लक्ष घातलं पाहिजे असं विधान आमदार निलेश राणेंनी केलंय. पाहूयात. सरसकट आरक्षण देण्याचा मुद्दा आहे. आता ते आता कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं हा सरकार आणि त्यांचं जे डेलिगेशन, एक उपसमिती पण त्याच्यावर बनवलेली आहे. त्या उपसमितीमध्ये त्यांची लोक आहेत, सरकारची लोक आहेत. सरकारने त्याच्यावरती योग्य तो मार्ग काढायचा आहे. पण लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण मिळावं ही मागणी रास्त आहे आणि ती अनेक वर्षांपासून आम्ही देखील ती मागणी मागत आलेलो आहे. म्हणून मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे. ओबीसीचा कोटा वाढवून आरक्षण द्यावं अशी तज्ञांची मागणी आहे. कसं बघतो? परत तुम्हाला मी सांगतो, हा टेक्निकल मुद्दा आहे. त्याच्यामध्ये मागासवर्ग आयोग, त्याच्यामध्ये ओबीसींचा आरक्षणाला धक्का न लागता किंवा कोटा वाढवण्याची जी काही प्रक्रिया आहे, ही एक प्रक्रिया आहे आणि ही कायद्याची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. कायद्याच्या चौकटीमध्ये जे बसेल, घटनेमध्ये जी तरतुदी आहेत, घटनेमध्ये जो काही अधिकार आपल्याला मिळेल त्या अधिकारावरच आपल्याला ह्या सगळ्या तरतुदी बसवता येतील. त्याच्या पलीकडे काही करता येणार नाही आणि जे तज्ज्ञ आहेत त्यांना याच्यातला मार्ग काढावा लागेल. कारण का आज ना उद्या दर राज्यातला हा विषय लक्षात ठेवा. हा फक्त महाराष्ट्राचा विषय नाही. गुजरातमध्ये पटेल थांबलेत, राजस्थानमध्ये गुज्जर थांबलेत, हरियाणामध्ये जाट थांबलेत. हे सगळे जे कोण थांबलेत ना, त्याचा कधी ना कधीतरी आपल्याला विचार करावा लागेल आणि ह्या कायद्या तज्ञांना कळावं लागेल, कोर्टानं कळावं लागेल आणि सरकारांनाही करावं लागेल. कारण का हा फक्त मराठ्यांचा विषय नाही. प्रत्येक राज्यामध्ये असे समाज आहेत जे आपापल्या कोट्यासाठी थांबलेत. ते किती वर्ष आपण थांबणार आहोत त्यांना, ह्याचा विचार पण सरकारने, त्या सरकारने, केंद्र सरकारने तर करावाच. कारण का हे सगळं बॅकवर्ड कमिशनचा विषय हा केंद्र सरकारकडे जाणार. तिथून जो काही नोटिफिकेशनचा भाग खाली राज्य सरकाराकडे येणार. हे सगळं जे चक्र आहे ते कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं हे लवकरात लवकर सगळ्या सरकारांना मिळून, राज्य सरकार आणि केंद्र सरकारांना मिळून विचार करून याच्यावरती तोडगा काढावाच लागेल. आली आली गौराई सोन्या रूपाच्या पावलानं, आली आली गौराई धनधान्याच्या पावलानं या स्वागत गीताचं पारंपरिक पद्धतीने पाणवठ्यावरती जाऊन 5, 7 किंवा 11 खडे आणून एक दिवसीय गौरीचं विधिवत आवाहन तसंच पूजन आज ठिकठिकाणी करण्यात आलंय. माहेरवाशीण म्हणून असलेल्या महालक्ष्मी तथा गौराई
अनेक घरांमध्ये पिढ्यानपिढ्या बसवल्या जातात. काही कुटुंबात गौरीचे मुखवटे असतात तर काही कुटुंबात परंपरेनुसार पाणवठ्यावरती जाऊन 5, 7 किंवा 11 खडे आणून त्याची पूजा करतात. काही घरांमध्ये धान्याची रास म्हणजेच गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा डाळ आदींपैकी 1-2 धान्याचे ढीग करून त्यावरती मुखवटे ठेवून त्याची पूजा केली जाते. दरवर्षीप्रमाणे यंदाही गौराईचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. प्रत्येकाच्या परंपरेनुसार 3, 2 किंवा 1 दिवसांसाठी हा गौराईचा सण साजरा करण्यात येतो. काही ठिकाणी आज मंगळवारी सकाळी 1 दिवसीय गौराई आणण्यात आल्या. त्यानंतर महिलांनी ठिकठिकाणी आपल्या परंपरेनुसार पोसा भरवण्याची प्रथा संपन्न झाली. महिलांनी पारंपरिक साड्या परिधान करून गौरी गणपतीकडे पोसे भरले. ठिकाणी आपल्या परंपरेनुसार पोसा भरवण्याची प्रथा संपन्न झाली. महिलांनी पारंपरिक साड्या परिधान करून गौरी गणपतीकडे पोसे भरले. सावंतवाडीच्या मधला वॉर्डमध्ये एकत्रित गणेश विसर्जन होतं. सर्वत्र गणेशोत्सवाची धूम सुरू असताना येथील एक अनोखी परंपरा गेल्या 40 वर्षांपासून जपली जात आहे. मोती तलावात विसर्जन होत असताना सावंतवाडीच्या दिवाणी न्यायालय परिसरात ही विसर्जन मिरवणूक घेऊन थांबते. पाहूयात. या भागातील 16 कुटुंब आपला गणेशोत्सव उत्साहात साजरा करतात. तसंच सर्व कुटुंबांचे गणपती एकाच वेळी विसर्जन करण्याची एक वेगळी पद्धत या ठिकाणी आहे. सर्व गणपतींचं विसर्जन एकत्रितपणे केलं जातं. सर्व बाप्पांना एकत्र करून टाळ मृदंगाच्या गजरात नाचत गाजत मिरवणुकीने विसर्जनासाठी नेलं जातं. विसर्जन करण्यापूर्वी सावंतवाडीतील मोती तलावाच्या काठावर असलेल्या दिवाणी न्यायालयाच्या आवारात ही मिरवणूक घेऊन पोहोचते. यानंतर याच ठिकाणी गणपतींची एकत्र आरती केली जाते. ही आरती झाल्यावर सर्व बाप्पांवरती दुग्ध अभिषेक केला जातो आणि मोती तलावात विसर्जन केलं जातं. गेली 40 वर्ष अविरतपणे ही परंपरा सुरू आहे. मंडळ गेली 40 वर्षाहून अधिक या गणपती विसर्जनाचा कार्यक्रम एकत्रितरित्या सर्वानुमते आम्ही साजरा करतो आणि तशा पद्धतीचा कार्यक्रम गेली 40 वर्ष आस्किलवाडा मधलावाडा या ठिकाणी आम्ही राबवतो. या मंडळाची सुरुवात मुंबईतून झाली.
मुंबई येथून या मंडळाची स्थापना केली आणि त्यानंतर थेट मंडळाची पुनर्रचना सावंतवाडीमध्ये करून गेली अनेक वर्ष एकत्रितपणे कुठल्याही प्रकारचं वादविवाद न करता अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमाची 40 वर्ष ही सेवा अखंडितपणे सुरू आहे. यामध्ये आमच्या अगोदरचे आमचे वडील असतील, काका असतील आणि ह्या मंडळीने आम्हाला एक आदर्श घेऊन दिला की शहरामध्ये अशा पद्धतीने जर आपण एकत्रित राहून चांगल्या प्रकारचं कार्य केलं तर त्याची पुढे पडत अशा पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही गेली 5 वर्ष करतो. देव महापुरुष युवक मंडळ सावंत. मासेमारी हंगाम सुरू झाल्यावरती आता मलपेतील ट्रॉलर्सनी धुडगूस घातलाय. स्थानिक मच्छीमारांमध्ये संतापाची लाट आहे. परराज्यातील या नौकांवरती मत्स्योद्योग तथा बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या निर्देशानुसार कठोर कारवाई करण्यात आली आहे. आताही सागरी कायद्याअंतर्गत कठोर कारवाईसाठी मत्स्य व्यवसाय विभागाकडून सज्जता ठेवण्यात आली असून कार्यवाही सुरू आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सागर कुवेसकर यांनी दिली आहे. 1 ऑगस्टपासून मासेमारी बंदीचा कालावधी संपून नवीन हंगाम सुरू झालाय. परंतु वादळी हवामानामुळे अजूनही मासेमारी पूर्ण क्षमतेनं सुरू झालेली नाही. या संधीचा फायदा घेत मलपीमधील शेकडो ट्रॉलर्सनी किनारपट्टीच्या जवळ म्हणजे 10 वावच्या आत घुसखोरी केली आहे. कायद्यानुसार या भागात पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणाऱ्या लहान बोटींनाच परवानगी असते. मात्र मोठमोठे ट्रॉलर्स या नियमांचं उल्लंघन करत मोठ्या प्रमाणात मासेमारी करत आहेत, ज्यामुळे स्थानिक मच्छीमारांच्या रोजगारावरती आणि समुद्रातील मत्स्यसंपदेवर गंभीर परिणाम होत आहे. स्थानिक मच्छीमारांनी घुसखोरी पाहता सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त सागर कुसेकर यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. गेली अनेक वर्षे स्थानिक मच्छीमार आणि परप्रांतीय ट्रॉलर्स यांच्यात हा संघर्ष सुरू आहे. या विषयावरती अनेकदा उपोषण आणि आंदोलनं झाली. सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न झाला, पण कारवाई मात्र नेहमीच तोकडी राहिली. परप्रांतीय ट्रॉलर्सना रोखण्यासाठी कायदे केले गेले, मात्र त्यांची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्यानं मच्छीमारांमध्ये नाराजी होती. मंत्री नितेश राणे यांच्या पुढाकारानंतर काही सकारात्मक पावलं उचलली गेली. त्यांनी मत्स्य व्यवसाय मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर परप्रांतीय ट्रॉलर्सवरती कारवाई करण्यासाठी कठोर कायदे केले आणि स्वतंत्र अंमलबजावणी कक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला. आता नवीन हंगामाच्या सुरुवातीला ही घुसखोरी पुन्हा सुरू झाल्यानं मच्छीमारांमध्ये नाराजीचा सूर आहे. सततच्या पावसाळी वातावरणामुळे समुद्र अद्याप शांत झालेला नाही व वारा जास्त असल्यानं अंमलबजावणी अधिकारी यांना गस्त घालण्यास अडचणी निर्माण होत आहेत. सद्यस्थितीत देखील प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्यामार्फत दिनांक 1 सप्टेंबर 2025 ते 5 सप्टेंबर 2025 या कालावधीकरता सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वारा व पाऊस कमी असताना गस्त घालण्याची अंमलबजावणीची कारवाई सुरू आहे. तरी ड्रोन व गस्ती नौकेच्या साहाय्यानं लवकरात लवकर अनधिकृत परप्रांतीय नौकांवरती सागरी कायद्यांतर्गत कठोर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती मत्स्य व्यवसाय विभागाकडून देण्यात आली आहे. 7 दिवस भक्तिभावानं पूजून केलेल्या बाप्पांचं आज ढोलताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषानं परिसर दणाणून सोडला. दीड 5 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर आज 7 दिवसांच्या गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला. दुपारपासूनच घरोघर आरत्या सुरू झाल्या आणि त्यानंतर बाप्पांना निरोप देण्याची तयारी सुरू झाली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष, ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि पारंपरिक वाद्यांच्या साहाय्यानं सुरू असलेल्या आरतीनं विसर्जन मिरवणूक सुरू झाली. फटाक्यांच्या आतिषबाजीत महिलांच्या फुगडी तर आरतीच्या ठोक्यावरती वाजत गाजत मूर्ती किनाऱ्यावरती नेण्यात आल्या. नदी, नाले, समुद्र या ठिकाणी मूर्ती विसर्जन ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. जिल्ह्यातील सर्व बाजारपेठा तसंच महत्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पोलिसांनी विशेष नियोजन केलं होतं. 7 दिवस गणपतीची सेवा चाकरी केल्यानंतर चाकरमान्यांचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. कोकण रेल्वे, खासगी बसेस, एसटी महामंडळ फुल झाले आहेत. एसटी रेल्वेने ज्या गाड्या सोडल्यानं चाकरमान्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे.
गणेशोत्सवाच्या आनंदात झालेल्या वैभववाडी तालुक्यातील गौरी आणि गणपती बाप्पांचं विसर्जन मोठ्या जल्लोषात आणि भक्तिभावात पार पडलं. उत्सवाच्या शेवटच्या दिवशी तालुक्यात ढोल-ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या तालावरती आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात विसर्जन मिरवणुका निघाल्यात. वैभववाडी तालुक्यात आज 7 दिवसांनी सुमारे 5200 गणपतींचं विसर्जन झालं. आज सकाळपासूनच तालुक्यात विविध गावांमध्ये विसर्जनाच्या तयारीला सुरुवात झाली होती. दुपारनंतर मिरवणुकांना सुरुवात झाली आणि संध्याकाळपर्यंत विसर्जन कार्यक्रम सुरू होता. अनेक ठिकाणी पारंपरिक वेशभूषा, नृत्य आणि भजन कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेले 6 दिवस बाप्पाच्या सेवेत रमलेल्या भक्तांनी भावपूर्ण वातावरणात बाप्पाला निरोप दिला. चा प्रस्ताव सादर केला होता. त्याला हायकोर्टानं मंजुरी दिली होती, परंतु सुप्रीम कोर्टानं नाकारलेलं होतं. त्यापासून मराठा समाज हे सातत्यानं शैक्षणिक आणि आर्थिक सामाजिक आरक्षणाबाबत आग्रही होतं. राजकीय आरक्षणाबाबत आग्रही नव्हतं. परंतु जरांगेंची भूमिका आणि त्यांना वाटतं की आम्हाला फक्त आणि फक्त ओबीसी समाजामधूनच आरक्षण हवं आहे. या गोष्टीला महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाजाचा विरोध आहे. कारण केंद्र सरकारनं स्थापन केलेले कालेलकर आयोग, मंडल आयोग, रेणके आयोग, महाराष्ट्र शासनानं गठीत केलेल्या मुठीतकर आयोग, मुठीतकर समिती, बीडी देशमुख समिती, खत्री आयोग, बापट आयोग, या सगळ्या आयोगांमध्ये एकच निष्कर्ष आहे की मराठा जातीचा समावेश ओबीसी मध्ये होऊ शकत नाही. आणि त्यामुळे संविधानानुसार कोणत्याही जातीचा आरक्षणामध्ये समावेश व्हायचा असेल तर तो आयोगामार्फतच होतो. आपलं जे संविधानानं दिलेलं, जर काही आंदोलनाच्या रूपानं, अन्य दबावानं जरांगेंची मागणी मान्य झाली तर ती समस्त ओबीसी समाजावर अन्याय करणारी ठरणार आहे. ओबीसी समाजाला आजही, आपला मराठा समाजाला 10% आरक्षण आजही प्रलंबित आहे. उद्या कोर्टाचा निकाल झाला तर त्याबाबत त्याला ते आरक्षण मिळूही शकेल. त्याच वेळी ईडब्ल्यूएस मध्ये, कारण मराठा समाज जरांगे सातत्यानं सांगतायत की माझा गरीब बांधव अडचणीत येतोय. मग जर गरीब बांधव अडचणीत येत असेल तर त्याच्यासाठी ईडब्ल्यूएस मधून 10% आरक्षण आहे. आणि हे 10% आरक्षण ओबीसीच्या मेरिटपेक्षाही कमी त्यांचं मेरिट लागते. एक वेळी ईडब्ल्यूएस मधून मराठ्यांना
ओबीसी पेक्षा मेरिट कमी मिळतंय, तिथं त्याला फायदा मिळतोय, मग तेही नाकारायचं आणि फक्त ओबीसी मध्ये जर आरक्षणाचा आग्रह असेल तर जी पहिल्यापासूनची मागणी होती किंवा राणे समितीपासून जी काही दिलेलं आरक्षण होतं शैक्षणिक आणि राजकीय सोडून, जरांगेंचा उद्देश ओबीसीचं राजकीय आरक्षण संपवण्याचा दिसतोय. कारण आज मराठा समाज महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून राजकीय दृष्ट्या अत्यंत पुढारलेला, राजकीय दृष्ट्या सगळ्यात जास्त लाभ घेतलेला समाज जर कोणता असेल तर तो मराठा आहे. ओबीसी आरक्षणातूनच 364 पेक्षा जास्त जातीचे जे प्रतिनिधित्व करतात ते एकाच जातीचे नाही. आमच्यामध्ये 364 पेक्षा जास्त जाती आहेत आणि त्यामुळे त्या जातींवर हा अन्याय होणार आहे. दबलेला समाज आणखी दबून जाणार आहे आणि म्हणून त्याचा आम्हाला विरोध आहे. मी सातारा गॅजेट असेल, तुमचं हैदराबाद गॅजेट असेल, सगळ्यांचा अभ्यास केला, त्याच्यामधल्या नोंदी सुद्धा पाहिल्या. त्यामध्ये कुठेही मराठा म्हणजेच कुणबी असा उल्लेख नाही. उलट त्यामधील आकडेवारी हेच दर्शवतं की कुणबी समाजाची लोकसंख्या वेगळी दिलेली आहे, त्यावेळी मराठा समाजाची सुद्धा लोकसंख्या वेगळी दिलेली आहे. कुणबी समाजाची आय थिंक 34,000च्या दरम्यान हैदराबादमध्ये दिलेली आहे आणि त्यावेळी 14,00,000 लाख मराठा समाजाची आहे. म्हणजे त्यावेळी सुद्धा कुणबी समाज दिलेला नाही. कोकणी कुणबी वेगळा, मराठवाड्यातला कुणबी वेगळा आणि त्यामुळे जी मागणी होते ती त्या दृष्टीनं योग्य वाटत नाही. सरसकट आरक्षण म्हणजे सुद्धा गोंधळाचं होणार आहे आणि त्यामुळे संविधानाच्या कक्षेत राहून आमच्या आयोगाच्या कक्षेत राहून मराठ्यांना जरूर 10% आरक्षण मिळावं त्याच्यासाठी आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. परंतु जरांग्यांची आग्रही मागणी ही ओबीसींच्या शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय तिन्ही दृष्ट्या मुळावर येणारी असल्यामुळे त्याचा आम्ही प्राणपणानं विरोध करू. यानंतर पुन्हा एकदा आम्ही बैठक घेऊन आमचे ओबीसीचे जिल्हाध्यक्ष आनंद मेस्त्री आहेत, सुनील भोगटे आहेत, जगदीश आहेत, ही सर्व मंडळी, रमण वायंगर, अतुल बंगे आता सगळे होतेच, ही सगळी मंडळी परत येऊन यापेक्षाही व्यापक वेळप्रसंगी उपोषण, मोर्चा, आमच्या हिताचं रक्षण करण्यासाठी वेळप्रसंगी आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. कणकवलीत 7 दिवसांच्या गणरायांसह माहेरवाशिणी गौरीला मंगळवारी भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. लाडक्या बाप्पाला निरोप देताना अर्थातच गणेश भक्तांचे डोळे पाणावले होते. कणकवली शहरात जानवली नदीवरील गणपती साना, मराठा मंडळानजीक नाथपै बंधारा, पानकरवाडी गणपती साना आदी ठिकाणी विसर्जन करण्यात आलं. कणकवली नगरपंचायतीने विसर्जनाबाबत विद्युत रोषणाई, सुरक्षितता आदींची चोख व्यवस्था केली होती. आझाद मैदानात उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्याचं जाहीर करताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्ते बेभान होऊन नाचत होते.
पाटील पाटीलच्या घोषणा देत आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला होता. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी शुक्रवारपासून आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केलं होतं. मंगळवारी दुपारी राज्य सरकारच्या वतीने वाटाघाटी करण्यात आल्या. त्यावेळी हैदराबाद गॅजेटसह एकूण 3 अध्यादेश काढण्यात येणार असल्याचं सरकारच्या वतीने सांगण्यात आलं. या सर्व मागण्या मान्य केल्यामुळे आंदोलन यशस्वी झालं. कुडाळ तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खात्यामार्फत पिंगुळी ते पाट आणि पिंगुळी ते मड या रस्त्यांच्या कामांची चौकशी व्हावी अशी मागणी शिवसेनेचे अतुल बंगे यांनी केली आहे. पिंगुळी पाट आणि पिंगुळी मठ ह्या 2 रस्त्यांची मी चौकशीची मागणी केली होती आणि त्यानंतर कुडाळ तालुक्यातील धीरज कुमार पिसाळ यांच्या नेतृत्वाखाली उपअभियंता जे आहेत सार्वजनिक बांधकामचे यांच्या नेतृत्वाखाली जी कामं झाली, यांच्या मार्गदर्शनाखाली कामं झालीत आणि यांच्या अधिपत्याखाली झालीत कामं, ही कामं पूर्णतः धीरज कुमार पिसाळने स्वतः म्हणून ठेकेदार नेमून आणि स्वतः कामं केलेली आहेत आणि जी कामं केलेली आहेत नशी कागदोपत्री दाखवली आहेत, पण प्रत्यक्षात कामं त्या ठिकाणी नाही आहेत. तीच परिस्थिती पिंगोळी पाट रस्त्याची. जवळजवळ 22 लाख रुपये हा रस्ता नव्याने तयार झालेला असताना सुद्धा त्या रस्त्यावर 22 लाख रुपये ह्या धीरज कुमार पिसाळने पैसे काढून खाल्लेले आहेत असा माझा थेट आरोप होता आणि मी पत्रकारांसमोर आलो आणि माझी मागणी ही तशी होती की पत्रकारांच्या समक्ष या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची कुठे खड्डे बुजवले याची प्रत्यक्ष पाहणी करावी आणि कुठे झाडी मारली याची पाहणी करावी ही माझी मागणी होती. परंतु धीरज कुमार पिसाळ हा अधिकारी अगदी बेजबाबदारपणाने वागत असल्यामुळे तो काही त्याची दखल घेत नाही आणि मला वाटतं की मी सर्वपक्षीय नेत्यांकडे या प्रकारे मागणी केलेली आहे की ह्या धीरज कुमार पिसाळ हा कुडाळ तालुक्यातल्या सार्वजनिक बांधकाम विभागातून आलेला हा प्रमुख अधिकारी आहे. ती कीड आहे, ती त्याला हटवलं पाहिजे आणि आजही तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. पिंगोळी पाट ही जी झाडी मारणे, ग्रास कटर लावणे ही जी कामं झालेली होती ती सुद्धा कालपासून ही कामं सुरू केलेली आहेत. म्हणजे जेणेकरून माझा जो आरोप होता त्या आरोपाला कुठेतरी त्यांनी उत्तर दिलेलं आहे की कालपासून हे ग्रास कटर लावून या ठिकाणी झाडी झुडपं साफ करून करण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे हा भ्रष्टाचार लपवण्यासाठी धीरज कुमार पिसाळ काम करतोय आणि आजही काम हे सार्वजनिक बांधकामच्या क्लास 4 या कर्मचाऱ्याच्या मार्फत देखरेखीखाली हे काम चालू आहे. ते चुकीच्या पद्धतीने चालू आहे. जर बिल काढलं असेल, जर सार्वजनिक बांधकामने या रस्त्यावर अगोदर बिल काढलं असेल तर आता काम करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे याची चौकशी व्हावी आणि मी या अधिकाऱ्याला पूर्णत्वास या तालुक्यातून घालवल्याशिवाय गप्प बसणार नाही, कारण हा अधिकारी भ्रष्ट आहे. संदर्भात सुद्धा मी पालकमंत्री नितेश राणे साहेबांना सुद्धा या संदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांनी सुद्धा याची दखल आपण घेतो म्हणून सांगितलेलं आहे आणि जवळपास ज्या कागदपत्रांच्यावर कागदपत्र दाखवून पैसे खाल्लेले आहेत त्या कागदपत्रांची सुद्धा पडताळणी अधिकाऱ्यांमार्फत करू, याची चौकशी लावू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. कुणकेश्वर इथं राहणारे पुंडलिक नाणेरकर यांच्या निवासस्थानी साकारलेला श्रीकृष्ण गोवर्धन देखाव्यांच्या माध्यमातून निसर्गाच्या संवर्धनाचा संदेश देण्यात आला आहे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. चांदेलचा राजा, चांदेलच्या राजाच्या वतीने सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. कथा ही गोवर्धन पर्वताची, श्रीकृष्ण आणि इंद्रदेवाची. एक दिवस वृंदावन मध्ये पाण्याचा अकाळ पडतो. नद्या नाले सुकून जातात. पाऊस यावा म्हणून इंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी सगळे वृंदावनवासी एकत्र येतात आणि पूजेची सुरुवात करतात. यज्ञ केला जातो. सगळे गावकरी यज्ञ करून इंद्रदेवतेची प्रार्थना करतात. हे सगळे कृष्ण पाहत असतो. तो जाऊन नंदबाबांना सांगतो, बाबा, हे गावकरी यज्ञ का करतात? यज्ञ केल्याने खरोखर पाऊस पडेल का? कृष्णा, होय, यज्ञ केल्याने इंद्रदेव प्रसन्न होईल आणि तो पाऊस पडेल. त्यामुळे नद्या नाले भरून जातील, शेत मिळू लागतील. परंतु बाबा, पावसासाठी इंद्रदेवाला प्रसन्न करण्याची काय गरज आहे? अरे कृष्ण, इंद्राला प्रसन्न करण्यासाठी दरवर्षी यज्ञ केला जातो. तशी पद्धतच आहे. त्यामुळे पाऊस पडतो, नद्या नाले भरल्यामुळे आपली शेती होते. पण बाबा, ते तर त्यांना भगवान विष्णूच्या आदेशाचे पालन करावेच लागते आणि ते त्यांचे कार्य आहे आणि तो त्यांचा धर्म सुद्धा आहे. कृष्णा, तुला समजत नाही बाळा. बाबा, मी तुम्हाला समजावू पाहतोय पण तुम्ही समजूनच घेत नाही. बाबा,
खरं तर आपण पृथ्वीची पूजा केली पाहिजे. ती आपल्याला धनधान्य देते आणि गोवर्धन पर्वताची देखील पूजा केली पाहिजे, कारण आपली गाई वासरे गोवर्धन पर्वतावर चरायला नेतात. त्यामुळे आपल्याला दूध मिळते आणि त्यावर आपली उपजीविका चालते. आपल्याला जगण्यासाठी ज्या गोष्टींची गरज असते त्या सर्व गोष्टी आपल्याला गोवर्धन पर्वतांमुळे मिळतात. नंदबाबा, कृष्ण बरोबर बोलतो. आपल्याला पावसासाठी वेगळं यत्न करायची गरज नाही. आपण सर्वांनी गोवर्धन पर्वताची पूजा केली पाहिजे. गोवर्धन पर्वत आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. पर्वतावर आपल्या गायी चालतात, त्यामुळे आपल्याला दूध मिळते. पर्वताच्या पाण्यामुळे आपली शेती होते, आपल्याला पिण्याला पाणी मिळते. गावकऱ्यांनो, आता तुम्ही सांगा, हे सगळं इंद्रदेव देतो का? नाही ना, हे सगळं गोवर्धन पर्वत देतो. म्हणून आपण पर्वताची पूजा केली पाहिजे. कृष्णाचं म्हणणं गावकऱ्याला पटतं. सगळे गावकरी गोवर्धन पर्वताची पूजा करतात व त्याचा जय जयकार करतात. ही बातमी इंद्राला कळते. इंद्र म्हणतो, माझी पूजा करतात का? त्या पर्वताची पूजा करतात. वादळ वाऱ्यात सगळ्यात झाडे उन्मळून जातात, तेव्हाच हे तुझ्यावर माझी माझ्या सगळ्या पूर येतो, वादळ येते. झाडे उन्मळून जातात, गावकरी भयभीत होतात आणि गावकरी कृष्णाला सांगतात, कृष्णा, यातून तूच आम्हाला वाचव. कृष्णा म्हणतो, तुम्ही काही काळजी करू नका. इंद्र आपले काहीच करू शकत नाही. तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. काहीतरी बघून घेतो. असे सांगून कृष्ण धरणीवर आपली करंगळी ठेवते. तेवढ्या धरणी उद्भवते आणि कृष्ण त्या उडी मारते. गावकऱ्यांना वाटते धरणी मातेने कृष्णाला गिळले. तेवढ्या कृष्ण आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उतरतो. व सगळे गावकरी गाई वासरे पर्वताखाली आश्रय घेतात. आमदार निलेश राणे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी कार्यकर्त्यांनी सिंधुदुर्गच्या राजाला साकडं घातलंय. पाहूयात. आज आपली अशी आपली विनंती करतात की गेल्या वर्षी आपलं विसर्जनाच्या वेळी या सर्व कार्यकर्त्यांनी अशी आपली विनंती केली होती की याला विधानसभेचं तिकीट मिळून निवडून आल्यानंतर सुवर्णाचा प्राप्तीचा त्यांनी अर्पण करते. त्याप्रमाणे आपल्या सुवर्णाचा यांच्या वतीने तिथे आपलं अर्पण केलेलं आहे. तेव्हा राजीव हा मुसलमान रामजमा या कुटुंबांच्या मागे कुठल्याही प्रकारचा असलेला क्लेश निसर्गाला परिहार करा. चांगलं आरोग्य प्राप्त करून द्या. धंदा, उद्योग, व्यवसाय, व्यापार करता यशाचा वाटा द्या. तसंच आपल्या तुझ्या शुभाशीर्वादाने
निवडणुकीत येऊन आमदार झालेले आहेत. आपल्या सर्वांची इच्छा आहे की यांना लवकरात लवकर मंत्रिपद मिळावं. जी आपली यथाविधी यथाशक्ती जबाबदारी व्यवस्था बोलताय व्यवसायाला पाहावा आणि ज्या यांच्या इच्छा आहे त्या देवतांनी परिपूर्ण करून घेऊन धंदा उद्योग व्यवसाय व्यापाऱ्या देशाच्या वाटाच्या मुलापर्यंत सांभाळ करा. आणि ही जी काही सर्व कार्यकर्ता मंडळी आहेत यांच्याही काय आपल्याकडे निवडणुका येतील त्या निवडणुकामध्ये जे जे उमेदवार उभे राहतील ते आपले भरघोस मतांनी निवडून येण्यासाठी कृपा दृष्टी त्या आपल्या सर्वांवर ठेवा. ज्या ज्या इच्छा त्या परिपूर्ण करा, सांभाळ करा, रक्षण करा, सुखी ठेवा, कल्याण करा, मनोरथा सफला. गणपती बाप्पा सिंधुदुर्गाच्या राजाचा दिनेशजी राणेच आहे. ह्या ठिकाणी जो काय संकल्प केलो त्याप्रमाणे त्यांच्या संकल्पात ह्या ठिकाणी तुमचं आगमन झाला. त्याचप्रमाणे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि सगळे भक्तगणांनी तुमच्याकडे जा काय साकडा घातला की साहेब आमचे आमदार हो भये, त्याप्रमाणे साहेब आमदार झालेले असत. त्याप्रमाणे तुमचं जो काय नवस बोललो तो नवस आपला आनंदात भेट गेलो नसता हो तुम्ही मान्य करा. त्यांना आरोग्य चांगला द्यावं आणि सहकुटुंब सहपरिवार ज्या ज्या ठिकाणी आज वाचा फोडतील ती वाचा सत्य करून द्यावा. त्याचप्रमाणे आपले आमदार आपले जग जनतेची जी काय म्हणून आज जी काय पालन पोषण करतो ते ह्याच्यापेक्षा त्यांच्या हाती येऊ भाई जबाबदारी आणि आज त्यांच्या आज जी काय इच्छा असतात ती इच्छा सगळी आज गणेश भक्तांची ती पुरी करा. त्याचप्रमाणे पुढे जे काय निवडणूक येतील आणि जे काय म्हणून साहेब किंवा त्यांचा आरक्षण वाढत त्याप्रमाणे जे काय आज त्यांना तिकीट मिळाल ते त्यांच्या माध्यमातून येणारे सगळे ग्रामपंचायत नगर अध्यक्ष आणि नगर पंचायती असतील ते सगळे निवडून येऊ गए आणि सगळे गणेश भक्त असत ते कायमस्वरूपी आज साहेबांबरोबर हाके घाक देऊन उभे राहावे अशी तुमच्याकडे आज जी काय म्हणून मागणी मागतो ही मागणी परिपूर्ण करा. आनंदाप्रमाणे सिंधुदुर्गच्या राजाचे नेहमीच कृपाशीर्वाद पाठीशी असल्याचे उद्गार आमदार निलेश राणेंनी काढले आहेत. पाहूयात. आज सिंधुदुर्गाच्या राजाचं दर्शन घेतलंय आणि पुढची आमदार व्हावेत अशी इच्छा केलेली आहे. त्यानुसार त्यांनी सोन्याचा पायही अर्पण केलाय. काय आमच्या सगळ्यांच्याच म्हणजे राणे कुटुंबाच्या मनोकामना गणरायांनी नेहमीच पूर्ण केल्या, आम्हाला आशीर्वाद दिले. मी निवडून यावं यासाठी माझ्या सगळ्या सहकार्यांनी एक नवस केला होता आणि त्यानंतर मी आमदार झालो आणि त्याची पूर्तता करायला नवस फेडावा लागतो आणि म्हणून त्याची पूर्तता म्हणून गणरायाला पायाशी जे काय आम्ही शब्द दिला होता तो नवस केला होता त्याप्रमाणे आम्ही तो नवस फेडला आणि गणरायाने आमच्यावर नेहमीच खूप आशीर्वाद ठेवला. सिंधुदुर्गाच्या राजाने जेव्हापासून आम्ही या मंडळाची स्थापना केली अडचणी येत जात असतात पण त्याच्यावरती आम्हाला मार्ग हा नेहमी काढण्याचं काम गणरायाने केलं आणि त्या कारणासाठीच आम्ही सगळे आज एका कुटुंबासारखे राहतो. गणरायाने मागताना पण आम्ही एवढंच मागतो की सिंधुदुर्गावर, महाराष्ट्रावर, देशावर कसलंही संकट येऊ नये, सगळ्यांना आनंदात ठेवू एवढी प्रार्थना आम्ही दरवर्षी गणरायासमोर करतो. मंत्रिपदाबाबत कार्यकर्त्यांनी घातलेल्या गाऱ्हाण्याबाबत विचारलेल्या प्रश्नाला आमदार निलेश राणेंनी काय उत्तर दिलं पाहूयात. साहेब, अजून एक ठाकरे कार्यकर्त्यांनी घातलंय की तुम्ही मंत्री व्हावेत अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. इच्छा लवकर पूर्ण होईल. बघा, मी प्रेमापोटी जे काही कोण मागत असेल मी त्यावर प्रतिक्रिया देणंच योग्य नाही, कारण का मी अशी कोणाकडेही मागणी केलेली नाही. कार्यकर्त्यांनी प्रेमापोटी केली असेल तर मी त्याच्यात काय करणार. बघा, मी प्रेमापोटी जे काही कोण मागत असेल
मी त्यावर प्रतिक्रिया देणंच योग्य नाही, कारण का मी अशी कोणाकडेही मागणी केलेली नाही. कार्यकर्त्यांनी प्रेमापोटी केली असेल तर मी त्याच्यात काय करणार. बघा, मी प्रेमापोटी जे काही कोण मागत असेल मी त्यावर प्रतिक्रिया देणंच योग्य नाही, कारण का मी अशी कोणाकडेही मागणी केलेली नाही. कार्यकर्त्यांनी प्रेमापोटी केली असेल तर मी त्याच्यात काय करणार. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मागण्या मान्य, जरांगेंच्या लढ्याला यश. बेकायदा मासेमारी नौकांवर कठोर कारवाई होणार. आणि 7 दिवसांच्या बाप्पांना निरोप. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.